गजरे, सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की तुम्हाला रक्तदान शिबिरच काय आयोजन करावं असं वाटतं? रक्तदान शिबिर आयोजित करण्यामागचं कारण की आपलं फ्रेंड सर्कल एक म्हणजे मोठं आहे. बऱ्याच लोकांना ब्लडची कधी गरज पडते, ते आपल्याला कॉन्टॅक्ट करते ती की आम्हाला ब्लड वगैरे हवाय म्हणून. मग आपल्याला म्हणाल तेवढा रक्त पुरवठा नाही करता येत. मग आपण काय संकल्प केला, आपला वाढदिवस 1 जानेवारीला येतोय. मग आपण वाढदिवसा निमित्त बाबा आपण एक संकल्प केला की आपण ब्लड डोनेट ठेवूया. आपलं सर्कल, फ्रेंड सर्कल पण आपलं मोठं आहे. मग आपण सोशल मीडिया मार्फत लोकांना आपण आवाहन केलं की वाढदिवसानिमित्त आपण ब्लड डोनेट ठेवणार आहे. आणि मग आपण हे उपक्रम त्यासाठी आपण ठेवला. तरी किती झाले असतील अंदाजे रक्त? तरी 135च्या आसपास झालेलं आहे. तरी चांगला रिस्पॉन्स मिळाला. फर्स्ट टाइमच आपण ब्लड डोनेटचा उपक्रम ठेवलेला आणि 135 म्हणजे भरपूरच चांगलं झालं म्हणायचं. म्हणजे अजून लोकांना तुम्ही काय सांगितलं? या वर्षी भरपूर प्रतिसाद दिला नवीन असल्यामुळे पुढच्या वर्षी अजून जरा जास्त द्यावा एवढीच एक अपेक्षा आहे आमची. ठीक आहे, धन्यवाद.